सांगा सगळ्यांना चला म्हणून. गणपती बाप्पा मोरया. मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. पुढे येऊ. हा कपडा होतो ना दादाचं काम झालं ते माहितीच बरोबर आहे. संतोष घे. मोरया म्हणा मोरया मंगलमूर्ती अट्टंबर गाव रे हे अट्टंबर गाव वायर बघ ये आरामशीर. बरोबर मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा. मोरया मंगलमूर्ती. मोरया मंगलमूर्ती मोरया तात्या गणपती बाप्पा. मोरया वहिनी काय जागत नाही. जरा बॉम्बचं पडले आणि तर अजून बॉम्ब लावून डोळे होते ते नाही. लाव लाव. गणपती बाप्पा. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा. मंगलमूर्ती. मोरया मोरया म्हणा मोरया व्हिडिओ आणा खाली बरोबर असं नाही खाली त्याच्यावर ठीक आहे. इथून जाणारा आहे इथून येणारा नाही. जरा लहान होती होती ठीक आहे बरोबर मागून काय मंगलमूर्ती निराकार ओंकार निर्गुण रूप गणेशारुले रूप वेद स्वरूप तुझ्या आरतीला नवी लक्ष दीप कसे कार्य वर्णू तुझे विश्वरूप ओम गणपते नमः ओम गणपते नमः ओम
पूजा नाही तर आज शाळा म्हणून पूजा अर्चा केलेली आहे. काय वेळी खोट्या पूजा असेल तर माझ्या खात्री करून टाक आणि खाण्यात राजी कर. योग वेगळ्याकडून दाखल करता तर आजपासून कोणत्याही कुटुंबात मुलाबाळांच्या आम्हाला काय कोणत्याही कुटुंबाचा अतिशय दुसरा नाही असं सगळं गेले तर म्हटलं माफ कर आणि या काय करतील तर तशी सोडणं सोडून दी कोणत्या काही प्रवासाचं खाद्य कर नका आणखी परिस्थिती पद्धती ही वेगळ्याकडून दाखल जमेल सोडून आपण बाहेर करून गणपती बाप्पा. तर मित्रांनो अशा प्रकारे बाप्पाची पूजा झालेली आहे आणि आता नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालं. आता आम्ही पण जेवायला बसतो. 4 वाजले. खूपच लेट झाला आज. बघू आता आपण या 10 दिवसात किती आणि काय काय मजा करतो आहे ते. तर चला आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.